चला स्कोरर मानस निवडेकर. मानस स्कोरर मानस. तर लेट्स प्लीज जाऊया सामन्याच्या दिशेने पुढे एकदा. बड्डे बॉय सदेश त्यांच्या मागे आपण पाहतोय. अक्षय अक्षय आपण गोलंदाजी ट्रॅक वरतून पाहतोय. भन्नाट वेग आहे, भन्नाट टन त्याच्याकडे आहे तो अक्षय. आणि आम्ही टाकलेला चेंडू होता, सुरेख डिलिव्हरी होती. आणि सुरेख चेंडू टाकल्यानंतर ओ माय गॉड असं म्हणावं लागेल, कारण सुरेख नाईस परफेक्ट वळण चेंडूवरती दिलं गेलं होतं. यावेळी 118 शतवलं क्षेत्ररक्षण. एक शिक्षक बड्डे बॉय यावेळी टाकलेला चेंडू पुढे एकदा हलक्यात खेळण्याचा प्रयत्न. बचाव बचाव. क्रिकेटवरती म्हटलंय ना, चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूवरती प्रहार करायचे. हे तिथे करायचं असेल, प्रहार इथे करावं लागेल. या चेंडूवरती प्रहार करायचा होता. थांबा थांबा, एकमेकांबरोबर बोलू नका. पंचांचा डिसिजन आहे मित्रा, थांब. अजूनही पंचांचा डिसिजन बाकी आहे. पंचांचा डिसिजन इज आउट. ओ यू सी. अप्रतिम टप्पा इथे अटेंड केला गेला. सुरेख वळण फ्रंट फॉरवर्ड खेळायला गेला. बॅटचा फ्लो थोडासा बंद झाला आणि त्यानंतर हलकी सेज घेतल्यानंतर एक्स्ट्रा आम्ही चालाक ठरला, त्यानं चूक केली. अजून या षटकातील महत्वाचे चेंडू आता शिल्लक राहिले असतील. 2 चेंडू इथे शिल्लक राहिले. धाव संख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 2. आणि त्यानंतर यापैकी खेळीला फटका अतिशय अलांड कार्पेटने फटका होता. क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल. चांगले क्षेत्ररक्षण इथे घडते आहे. महत्वाचा सामना आहे. सेकंड सेमीफायनल आपण पाहतोय. यावेळी लाजवाब टप्पा आहे. सुरेख टप्पा इथे अटेंड केला गेला. षटक संपवत आहे आणि षटक संपल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 1 गडी बाद 2. आणि नागेश पहिला सामना खेळत होता 5 चेंडूवरती 5 चौकार. दुसरा सामना खेळला 1 रन दिला 3 विकेट. आणि या सामन्यांमध्ये देखील टेक्नॉलॉजीचा आतापर्यंत मातृछाया मास्टर संघ प्रत्येक सामन्यामध्ये विजय केला आहे. आणि ऐनवेळी जर चूक झाली ना, ती बाहा चूक असेल. त्या चुकीला कधी तुम्हाला माफ करू जाणार नाहीये, कारण महत्वाच्या सामन्यामध्ये आपण चूक करताय. यावेळी नागेशची गोलंदाजी इथे बहारदार ठरत चालली आहे. अतिशय सुंदर खेळ यावेळी आपण नागेशच्याकडून पाहतोय. नागेशला माहिती आहे स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत, काय करू शकतो, हे वेळ आल्यावरती करून दाखवायचं आहे. आता वेळ आली आहे. खरं परिस्थितीमध्ये सामना खेळतोय. पडलो तरी चालेल, हातापायाला रक्त आलं तरी चालेल, पण मी माझ्या संघासाठी शेवटपर्यंत खेळणार. पण मित्रांनो, खेळत असताना स्वतःच्या शरीराची देखील काळजी घ्या. या चेंडूवरती दांडीकुल धावसंख्या 2. गडी गारद झाले 2. दुसरे षटक सध्या मार्गस्थ चालू आहे आणि प्रत्येक चिठ्ठी 2 हा येत होता. आता बघूया काय घडत चालले असेल. नेक्स्ट बॅटर सध्या दाखल झाले असेल क्रीडांगणामध्ये. साहिल याबी दाखल झाला असेल. अप्रतिम मिडलवर
मिडल विकेट षटक इथे पाहायला भेटलं. अप्रतिम. नागेश ठीक दम आहे नावात, चर्चा केली जाणार उद्या माझ्या गावात, कारण अप्रतिम गोलंदाजी इथे केली जाते. धावसंख्या 2 आणि 2. ह्याच्या पलीकडे अजून मी काही समजावून सांगू शकत नाहीये. पहिला चेंडू कॅच होती. जाणे दे बड्डे बॉय आहे आणि बड्डे बॉय कडून चूक झाली. सेलिब्रेशनचं जरूर बनताय दोस्त, कारण सेलिब्रेशन बनणारच आहे. या चेंडूवरती अप्रतिम आणि या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धावा आतापर्यंत आहेत 3 षटका मागे. हा इतिहास आहे. इतिहास. भूगोल गोल नाही, गोल नाहीये अजून. 2 धावा आणि काही समर्थक सांगत होते की लवकर संपवलाय भाई. हा कुठे जाऊन आला होता बघा जरा, हाताच काहीतरी लावून दिलेले दिसतोय. मामाने भाचे एका टीम मध्ये म्हटल्यावर काय, हा चेंडू पाठवून दिला गेला 4 धावांसाठी आणि 4 धावा मिळाल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोरवरती 6. आतापर्यंत या स्पर्धेमधली सर्वाधिक कमी धावसंख्या 3 षटका मागे मातृछाया मास्टर संघाने उभारली 6. शेवटचा षटक घेऊन सागर इथे दाखल केला जातोय आणि सागरचा पहिला जवळ पंचांना पुढे एकदा साईड सांगतोय. पंचाच्या उजव्या हाताकडून अराउंड विकेटने गोलंदाजी करेल. पहिला चेंडू अगदी कटी पॉईंटने खेळवला, कट दिशेमध्ये खेळला फटका. खबर मध्ये क्षेत्ररक्षक नाहीये, तिथे 1 धावा अर्जित केली जाईल. सिंगल आणि जाईड क्षेत्रामध्ये खेळला फटका, सिंगल. यावी सुंदर गोलंदाजी. अजूनही काही घडू शकतं. समोरच्या संघाने आपल्याला 6 धावांवरती रोखलंय, तर आपण पण त्यांना रोखू शकतो. हा स्वतःला प्रश्न विचारा आणि क्रीडांगणामध्ये या. नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जरूर भेटणार असेल. नंतर त्या चेंडूवरती अगदी खटक्यार बोट जागेवर पलटी मारत चेंडू 4 धावांसाठी. दुहेरी अंकांमध्ये प्रवेश. धावसंख्या 11. या स्पर्धेत सर्वाधिक धाबा जर मातृच्या संघाने उभारलेली दिसते. या विश्वर डिलिव्हरी बड्डे बॉय केक कापणार मित्रा. जरा थांब. नागेश सर यांचा संघ जिंकला की तुझं सेलिब्रेशन 101% होणार. एवढ्या चेंडू लो फुलटॉस. क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल. षटक संपते. या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धाबा उभारल्या गेल्या. वरती 14 धावांचं लक्ष, 14 वरती 14 आणि नागेश थँक्यू. पहिले सामना खेळत होता तिथे पहिला सामना खेळत असताना 5 चेंडूवरती 5 चौकार मारले होते. दुसरा सामना खेळत असताना 1 रन दिली होती, तिथे 3 विकेट घेतल्या होत्या. तिसरा सामना खेळत असताना 14 रन करायचे असतील. तिसरा सामना खेळत असताना 2 विकेट घेतल्या, 4 रन दिले होते. आणि त्यानंतर आताच्या सामन्यामध्ये 2 विकेट घेतल्या, कोणतीही धाव दिली जात नाहीये. गोलंदाजाला किमया करायची ते कसं, कमबॅक करायचं कसं, तर ते नागेश कडून एक उत्तम उदाहरण या खेळाकडून आपल्याला पाहायला भेटलं. 14 धावांचा पाठलाग करायचा, त्यामुळे पहिला चेंडू सन्मानपूर्वक खेळून काढलाय. दुसऱ्या चेंडूवरती पाहायचंय, यावेळी चेंडू चालला असेल सीमा रेषा पार, चौकारासाठी चालला असेल. या 4 धाबा येत आहेत
अनेक कमेंट आमच्या कमेंट बॉक्स मधून इथे येतात असेल. नंतरच्या चेंडू पुढे एकदा 9+4 टोटल 5 धावा. नागेश ठरणार या मॅचचा सुपर डुपर हिरो की काय. सरफाटने खेळला फटका षटक संपुष्टात येण्याचा प्रयत्न इथे वारंवार केलाच येईल पण पंच आमचे तटस्थ राहतील. तिथे अकुट्टपचा बॉल तिथे सिंगल अर्जित केली जाते. धावसंख्या टीमची टोटल स्कोर वरती 10. या चेंडूवरती चौकार मारावा लागेल. पहिलेच आमचा वेळ देखील वाचवावा लागेल. या चेंडूवरती हा निर्धाव चेंडू येतोय. सामना जिंकण्यासाठी 4 रनची आवश्यकता आहे. चेंडू शिल्लक आहेत 15. आणि पहिल्या चेंडूवरती चौकार. सामना फिनिश. नंदिनी स्पोर्ट्स संघ दुसरा